घाम गाळून जगतो आम्ही तरी घरामध्ये अंधार, दिवसभर राबून राबून रिकामाच राहिला संसार. महिनाभर काम करतो पगार वेळेवर मिळेना, लेकरांच्या शिक्षणासाठी पैसाही घरात उरेना. आई वडील आजारी पडले औषधाला पैसा नाही, कष्टकरी हा जगतो कसा उत्तर सरकारकडे नाही. एसटी असो महानगरपालिका जिल्हा परिषद की अन्य विभाग, सगळीकडे ठेकेदारी कामगारांचे मोडले भाग. काम आमचे नफा त्यांचा हा कसला रे न्याय, ठेकेदार झाले मालामाल कामगारांचे आयुष्य हालाहाल. नोकरीची शाश्वती नाही, नाही जीवाची हमी, अपघात झाला कामावर मागे उरते फक्त कमी. हक्क मागितला कामगारांनी लागतो देशद्रोहाचा ठपका, न्याय मागणं गुन्हा आहे का सांगा सत्ता द्या उत्तर पक्का. वर्षानुवर्ष सेवा केली तरी कायम नोकरी नाही, श्रमिकांच्या घामाचा हिशोब या व्यवस्थेला कधी दिसत नाही. महाराष्ट्र सरकार सांगा ठेकेदारी बंद कधी होणार, कष्टकरांच्या लेकरांना न्याय कधी मिळणार. जागा हो रे कामगारा एकजुटीची वेळ आली, श्रमाचा मान मिळवण्यासाठी लढाई आता रोडवर आली. घाम गाळून जगतो आम्ही तरी घरामध्ये अंधार, दिवसभर राबून राबून रिकामाच राहिला संसार. जय हिंद.